नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत 4 आणि पहा आमच्या इकडे किती छान असं वातावरण झालेलं आहे आणि बीडमध्ये गणपती विसर्जनाला सुद्धा सुरुवात झालेली आहे। तर पहा जिकडे तिकडे तुम्हाला ढोल ताशे वाजताना ऐकायला नक्कीच येतील आणि मिरवणुकी सुद्धा निघणार आहेत। आणि इथे पहा संस्कार आणि संस्कृती बॉल खेळत आहेत आणि खूप छान वातावरण झालं आहे आणि गणपती बाप्पा भिजत जाणार आहेत। समोर दिसत आहे का तुम्हाला, खूप जोराचा पाऊस सुद्धा येणार आहे। तुम्ही पाहू शकता किती पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि हा समोरचा व्ह्यू आहे। पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे। तुमची झाली का गणपती विसर्जनाची तयारी? 10 दिवस आलेले गणपती आज 11व्या दिवशी आपला निरोप घेणार आहेत। तर सर्वांनी छान प्रकारे त्यांना मोठ्या उत्साहात त्यांना निरोप द्या आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सुद्धा सांगा। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या। दिदू काय करती तू? बॉल खेळती? बॉल दादा सोबत बॉल खेळती का? बर, दादा बॉल दे तिला। एवढं सुंदर वातावरण झालं आहे ना, खूप छान वाटते वरती। तर बघा इथून असा व्ह्यू तुम्हाला दिसत आहे समोर आणि या साईडने सुद्धा मी तुम्हाला दाखवते। दादाला कशी चूप म्हणते आणि एवढी छान थंडगार हवा सुद्धा सुटलेली आहे आणि इकडला व्ह्यू दाखवते मी तुम्हाला कसा आहे हे पहा। अशा प्रकारे इकडला व्ह्यू आहे समोर, इथं जागा आहे शिल्लक। एवढी मस्त थंडगार हवा सुटलेली आहे, खूप छान वाटतं ना अशा वातावरणामध्ये। आणि एवढे जोरजोरात ढोल ताशांचा आवाज सुद्धा येत आहे, म्हणजे गणपती विसर्जनाला सुरुवात सुद्धा झालेली आहे। आणि संध्याकाळी खूप जोरदार पाऊस सुद्धा येऊ शकतो। रात्री पण खूप पाऊस झालेला आहे आमच्या इकडे आणि आता सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे। आणि इकडं आपली संस्कृती खेळत आहे। नुसती पळती वरती आणल्यानंतर आणि एकटीच निघती वरती, नाही आणलं की। आणि आमच्या साहेबांना तर नुसतं बॅट बॉलच लागतो, बॉल खेळायचा खूप त्याला नाद आहे। पाहू शकता तुम्हाला समोर मी दाखवते, आमच्या समोर एक हॉस्टेल आहे। तर ना त्या हॉस्टेलची मुलं पहा तुम्ही कसे डान्स करतायत। दीदी हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते। ही हॉस्टेलची मुलं आहेत इथं आणि गाणी वगैरे लावलीत त्यांनी आणि ते सुद्धा डान्स करते। चला तर मग बाय। आणि तुम्हाला एक दाखवते मी, इथे पहा आत्ता पाऊस येत होता तर पारवा कसा उभा राहिलेला आहे। तिथं पाऊस लागत नाही ना, तर बघा खिडकीच्या वरती थोडीशी जागा आहे तर तिथं पारवा उभा राहिलेला आहे आणि तिकडे चाललेला आहे डान्स हॉस्टेलच्या मुलांचा। चला तर मित्रांनो बाय।